नाशिक पश्चिम मतदारसंघातील मनसेचे उमेदवार दिलीप दाते यांच्या प्रचारार्थ गंगापूर गाव परिसरात प्रचार रॅली काढण्यात आली. ज्येष्ठ नागरिकांसह युवा वर्गाचा या प्रसंगी उत्स्फूर्त प्रतिसाद दिसून आला. नाशिक पश्चिम मतदारसंघातील मनसेचे उमेदवार दिलीप दाते यांच्या प्रचारास दसऱ्याच्या मुहूर्तावर अंबड गावातून शुभारंभ केल्यानंतर बुधवारी त्यांनी गंगापूर गाव येथून प्रचारास सुरुवात केली. गंगापूर गावातील नागरिकांच्या प्रत्यक्ष भेटी घेण्यावर उमेदवार दिलीप दाते यांनी भर दिला. गंगापूर गावातील देवी मंदिरात दातीर यांनी दर्शन घेतलं. गावातील नागरिकांचाही दातीर यांना उत्तम प्रतिसाद मिळाला. यावेळी ठिकठिकाणी दातीर यांचं औक्षण करण्यात आलं, तसंच शाल आणि टोपी घालून नागरिकांनी दातीर यांचा सत्कार केला. याचबरोबर आनंदवली गावातही त्यांनी प्रचार रॅली काढून नागरिकांच्या भेटीगाठी घेतल्या. आनंदवली गावातही त्यांना उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. यावेळी दिलीप दाते यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. आज सकाळी गंगापूर गाव आणि आता आनंदवली प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे. नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद मिळतो आहे आणि निश्चित नाशिक नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये परिवर्तनाची नांदी आता घुमते आहे आणि परिवर्तन हे आकडं आहे. त्यामुळे निश्चित अनेक म्हणजे ज्या जनता जनार्दनांच्या दरबारात भेटतो आहे आणि आता आमच्या ज्या काही माता माऊली आहे, युवक आहे, ज्येष्ठ आहे, सर्वांच्या चेहऱ्यावरती ते हास्य बघून तो उत्साह बघून आपला सर्वांचाच उत्साह द्विगुणित झालेला आहे. खरं तर ज्या पद्धतीने आपल्या सर्वांना माहिती आहे गेली 5 वर्ष माननीय मुख्यमंत्र्यांनी नाशिक दत्तक घेऊन जे नाशिकची 10 वर्ष पिछाड झालेली आहे, नोकरी गेलेली आहे, नोकरीच्या म्हणजे बेरोजगारी वाढलेली आहे, 40 ते 50% उद्योगधंदे बंद पडलेले आहे आणि त्या दृष्टिकोनातून सर्वच युवक आता एका आशेने सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्याकडे बघत आहे आणि त्या दृष्टिकोनातून प्रचंड असा प्रतिसाद आम्हाला प्रचारादरम्यान मिळत आहे आणि निश्चित या नाशिक पश्चिम मतदारसंघातून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार. गेल्या 5 वर्षात भाजप सरकारच्या कामकाजामुळे अनेक ठिकाणी पिछेहाट झाली आहे. दत्तक घेतलेल्या नाशिकची वाताहत झाली असल्यानं त्यामुळे नागरिक आता मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्याकडे आशेने बघत आहे आणि यामुळे नाशिक पश्चिम मतदारसंघात परिवर्तन घडणार असल्याच्या प्रतिक्रिया यावेळी उमटत होत्या. गेल्या काही वर्षात दिलीप दाते यांनी केलेल्या कामांमुळे मतदारसंघातील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद दाते यांना मिळत आहे. यावेळी परिसरातील नागरिकांनी दिलीप दाते यांनाच विजयी करणार असल्याचं सांगितलंय. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अधिकृत उमेदवार दिलीप भाऊ दातीर एक असे उदयनमुख चेहरा आहे जे या मतदारसंघात बदल घडून आणण्यासाठी जनतेचा त्यांना भरघोस असा पाठिंबा मिळतोय. असे मनसेचे अधिकृत उमेदवार दिलीप भाऊ दातीर यांचा विजय इथे निश्चितच आहे हेच सांगू इच्छितो. गेल्या 40 वर्षामध्ये आमदार असो, खासदार असो किंवा पालकमंत्री असो कुठल्याही पक्षाचा, त्यांना जे काम करता आलं नाही ते दिलीप भाऊंनी पश्चिम विभाग नाशिकच्या पश्चिम विभागामध्ये काम केलेलं आहे. त्यामुळे जनतेमध्ये दिलीप भाऊचं एक चांगलं लौकिक झालेलं आहे आणि त्यामुळे लोक सर्व त्यांना भरघोस मतांनी निवडून देतील अशी सर्वांकडून आम्हाला ग्वाही मिळते. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अधिकृत उमेदवार श्री दिलीप भाऊ दातीर यांना प्रत्येक प्रभागातून असा भरघोसा असा प्रतिसाद मिळत आहे. कारण दिलीप भाऊ दातीर यांचे जर कामं जर आपण बघितले तर त्यांचे कामं म्हणजे संपूर्ण नाशिक जिल्ह्याला माहीत आहे. त्यामध्ये विशेष करून भंगार मार्केटचा विषय असो, देव मंदिरांचा विषय असो किंवा शिडकोचा विषय असो, असे जे बहुचर्चित विषय होते ते दिलीप दातीरांनी अतिशय सचोटीने आणि पाठपुरावा करून सर्व त्या प्रश्नांचं जे हे होतं पूर्ण त्या प्रश्नांना त्यांनी असं सोडवलेले आहे. त्यामुळे सर्व मतदारांमध्ये त्यांच्याविषयी खूप अशी ते सर्व मतदारसंघाचा पूर्णपणे विकास करतील अशी त्यांना हे वाटते. म्हणून दिलीप भाऊ दातीर हे एक चांगले उमेदवार आहे म्हणून सर्व परिसरातनं त्यांना चांगला प्रतिसाद भेटतोय. या प्रचारादरम्यान ज्येष्ठ नागरिक युवा वर्गाचा मोठ्या उत्साहानं सहभाग दिसून आला. याप्रसंगी वामनराव दातीर, रामदास दातीर, तानाजी फडोळ, शशिकांत दातीर, खंडेराव दातीर, रामभाऊ बंदावणे, रामदास दातीर, निवृत्ती गोवर्धने, साहेबराव दातीर, अविनाश फडोळ, बंडोपन दातीर, गोकुळ दातीर, महेश दातीर, गणेश मोरे, बाजीराव दातीर, शरद फडोळ, तानाजी मोरे, मोहन मोरे आदी उपस्थित होते. वेद न्यूजसाठी सिनियर करस्पॉन्डंट कमलाकर तिवडे, गंगापूर गाव.